या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बेपत्ता राम डिचोलकरचा मृतदेह सापडला. आडाळी MIDCचा विषय संवेदनशील, शासकीय दृष्टीनं बघू नये, पराग गावकर यांचं विधान. आणि आडाळीत जागतिक दर्जाच्या प्रकल्पाचं लवकरच भूमिपूजन, मंत्री केसरकरांची घोषणा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आता पाहूया सविस्तर बातम्या. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग. ग ग गोकुळ तू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड समुद्रकिनारी काल जिथं विद्यार्थी बुडाल्याची घटना घडली होती तिथं आज जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट दिली आहे. तसंच मालवण येथील शोधपथक आलं असून बेपत्ता विद्यार्थ्याचा शोध सुरू आहे. आता आपण आहोत देवगड समुद्रकिनाऱ्यावर काल पुणे येथील सैनिक अकॅडमीची काल सहल आली असता त्या अकॅडमीमधील 6 मुलं जी समुद्रात पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी गेली असता तिथे बुडाली होती. त्यामधील 4 जणांचे मृतदेह हे मिळाले होते. त्यातील एकाचं जे आहे ते शोधकाम सुरू आहे, तसेच एक त्यामधील त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी जे आपले तहसीलदार आहेत ते आलेले आहेत. तहसीलदार रमेश पवार, त्याचबरोबर जिल्हाधिकारी तावडे साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. देवगड इथं सहलीकरता आलेले पुण्यातील 6 विद्यार्थी काल खोल समुद्रात बुडाले होते. त्यापैकी 4 विद्यार्थिनींचा मृत्यू झाला होता. एक विद्यार्थी अद्याप बेपत्ता असून एक विद्यार्थी उपचार घेत आहे. या घटनेची माहिती घेण्यासाठी प्रत्यक्ष घटनास्थळी आज रविवारी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार रमेश पवार तसंच मंडळ अधिकारी तलाठी उपस्थित होते. जो काल युवक इकडे बुडाला आहे तर त्याच्या शोध मोहिमेसाठी जिल्हा आपत्ती प्रशासनाकडून आमची टीम बोलावण्यात आलेली आहे. आपत्कालीन ग्रुप मालवण ही टीम काल 1 वाजता रात्री इकडे दाखल झालेली आहे. त्यानंतर रात्री साईडने पूर्ण म्हणजे खडकाळ भागाच्या शोध घेतल्यानंतर आता एक वेळ सकाळच्या वेळेला गस्ती घातलेली आहे. आता आम्ही स्कुबा डायव्हिंगच्या साहाय्याने पाण्याखाली शोध घेणार आहोत. आता ते सांगता येणार नाही कारण पाण्यातला मृतदेह आहे. तर आता आपण ज्यावेळी तिकडे जाऊ त्यानंतरच समजेल की किती वेळात मिळेल. आता रात्री 1:30 वाजल्यापासून ही शोध मोहीम चालू आहे. फक्त आता पाण्याखाली स्कुबा डायव्हिंगच्या साहाय्याने आम्ही आता जाणार आहोत.
मुलं पवनचक्कीवरून गार्डनमधून माझ्या मते खाली उतरली आणि उतरल्यावरती तशीच माझ्या मते पाण्यात धावली. तो धावल्यानंतर त्यांना पाण्याचा अंदाज नाही आला, कारण पाणी ओटीचं होतं. आणि ओटीचं पाणी असल्यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि पाणी ओटीचं खोल पूर्ण डीप झालं ते. आणि त्याच्यात 6 जणं पहिली गेली. 6 जणं गेल्यानंतर त्यांची नंतर जी मुलं होती वरती जी राहिलेली त्यांनी तिथून आरडाओरडा करायला सुरुवात केली, ते वाचवा. तरी मी त्या पॉईंटला होतो. त्या साईडच्या पॉईंटवरून मी आणि ते माझे सहकारी होते, ते दुकानदार वगैरे काका होते, त्यांनी सर्वांनी धाव घेतली. पण धाव घेईपर्यंत 4 जणं गेलेले होते. तो शेवटचा जो मिळाला आम्हाला हाताला, तर आम्ही तिघांनी परत किनारला आणला, त्याला स्टेबल केलं गेलं आणि नंतर तिथं आम्ही सर्वांना आणलं. त्यांच्यावरती मी स्वतः CPR पद्धतीनं त्यांना उठवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये यश नाही आलं. साधारण ही नेमकी घटना किती वाजता घडली? 3:30 पावणे 4च्या दरम्यान सुमारास त्या म्हणजे पिरियडमध्ये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आडाळी MIDCचा विषय संवेदनशील आहे, त्याकडे शासकीय दृष्टीने बघू नये. रोजगाराचा मोठा प्रश्न येत आहे. आमचे लोकप्रतिनिधी मनात आणलं तरी तेही परिस्थिती बदलू शकतात असं मत पराग गावकर यांनी व्यक्त केलं आहे. सर्वप्रथम तर मी विधान परिषदेमध्ये ज्या मान्यवर सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आडाळीचा, तर त्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. कारण हा प्रश्न कुठेतरी एका मोठ्या व्यासपीठावरती उपस्थित होणं ही फार मोठी गरज होती. आणि काल मी बघितलं की माननीय उद्योगमंत्री महोदयांनी या संदर्भात जे काही उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराकडे आपण 2 दृष्टिकोनातून बघू शकतो. पहिला दृष्टिकोन असा आहे की ज्या पद्धतीनं शासकीय पद्धतीनं जे उत्तर दिलं जातं त्या पद्धतीनं जर बघितलं तर ते उत्तर आपल्याला ठीक आहे, ओके म्हणता येईल. परंतु आडाळी MIDCचा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाकडे आपल्याला शासकीय पद्धतीनं बघता येणार नाही. त्याला कारण असं की हा खूप संवेदनशील विषय आहे. विशेषतः सिंधुदुर्गासाठी हा खूप संवेदनशील विषय आहे. त्यातल्या त्यात दोडामार्ग आणि सावंतवाडी तालुक्यातील जे काही बेरोजगार आज पूर्णतः गोव्यावरती अवलंबून आहेत त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. आणि हा विषय ज्यावेळी आपण चर्चेला घेतो त्यावेळी आपल्याला खूप मागे जावं लागतं, पार्श्वभूमी बघावी लागते. साधारणतः 2010 नंतर कोकणामध्ये येऊ घातलेले सर्व तथाकथित विकास प्रकल्प जे होते हे विकास प्रकल्प आजही रखडलेल्या अवस्थेत आहेत. म्हणजे त्या काळामध्ये जे काही प्रकल्प प्रस्तावित झाले त्या प्रकल्पांना पर्यावरणाच्या मुद्द्यावरती असेल, स्थानिक मुद्द्यावरती असेल किंवा राजकीय काही गोष्टी असतील, या सर्व गोष्टीमुळे स्थानिक लोकांकडून विरोध झाला आणि हे प्रकल्प आजही पूर्ण होऊ शकलेले नाहीत. किंबहुना काही प्रकल्पांचं तर भूसंपादन देखील झालेलं नाही. अशा पार्श्वभूमीवरती 2013मध्ये आम्ही आढाळीवासियांनी स्वतःहून या प्रकल्पासाठी पुढाकार घेतला MIDCसाठी आणि तत्कालीन उद्योगमंत्री सन्माननीय राणेसाहेबांकडे आम्ही हा प्रस्ताव दिला. अवघ्या 6 ते 8 महिन्यामध्ये या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. त्यानंतरच्या पुढच्या वर्षभरामध्ये आपण ह्या प्रकल्पासाठीची जी जमीन होती ती 80% अधिक क्षेत्र जे होते ते आम्ही महामंडळाकडे हस्तांतरित करून दिलं. आता मला सांगा की गेल्या 2 वर्ष म्हणजे सुरुवातीच्या 2 वर्षामध्ये एवढ्या गतिमान पद्धतीनं या प्रकल्पाला जर स्थानिक लोकांनी सहकार्य केलेलं असेल तर त्या पार्श्वभूमीवरती जर आपण बघितलं तर पुढची 8 वर्ष हा खूप विलंबाचा काळ म्हणता येईल. त्याला दुसरा असा दृष्टिकोन आहे की आसपासच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत आहे, म्हणजे मोपा विमानतळाचं काम त्या दरम्यान सुरू झालेलं होतं आणि मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हा प्रकल्प अवघ्या 14 किलोमीटरवरती आहे. तर 20 ते 25 मिनटामध्ये आडाळीतून आपल्याला मोपाला पोहोचता येतं. मोपाचा ॲडव्हान्टेज घेण्यासाठीचं जे नियोजन आवश्यक होतं स्थानिक पातळीवरती, शासकीय पातळीवरती, ते आपल्याला कुठेही आज तगायत झालेलं दिसत नाही. तर अशा दृष्टिकोनातून जर आपण बघितलं ना तर मला असं वाटतं की थोडाफार विलंब झालेला आहे. किंबहुना आम्ही आशावादी अशासाठी आहोत की सन्माननीय उद्योगमंत्री महोदय हे सिंधुदुर्गाशी संबंधित आहेत. केंद्रातील उद्योगमंत्री आपले जे आहेत ते पण सिंधुदुर्गाशी संबंधित आहेत. ही जर दोघेही जर ज्या पदावरती कार्यरत आहेत त्यांनी जर मनात आणलं तर निश्चितपणे आडाळी MIDCमध्ये मोठ्या प्रमाणावर चांगले उद्योग येऊ शकतात. किंबहुना आजही अनेक उद्योजक या भागामध्ये येत आहेत. आमची मागणी अशी होती की तुम्ही या भागाचं प्रमोशन करा.
या भागाला तुम्ही उद्योजकांपर्यंत पोहोचा, त्याच्यासाठी परिषदा घ्या आणि काही विशेष सवलती देता येतील का, काही टॅक्स हॉलिडेज आपल्याला या भागामध्ये देता येतील का, किंवा आपली जी इंडस्ट्रीयल पॉलिसी 2019ची आहे त्याच्यामध्ये जवळपास 80% 100% सबसिडीच्या स्कीम्स ज्या आहेत त्या लोकांपर्यंत उद्योजकांपर्यंत पोहोचवता येतील का. अगदी MSMEचे उद्योग असतील किंवा मोठे उद्योग असतील तर ते जर आपल्याला त्यांपर्यंत पोहोचवता आले तर निश्चितपणे मला खात्री आहे की 6 महिन्यामध्ये या भागाचा कायापालट होऊ शकतो. एवढं पोटेन्शियल या भागामध्ये आहे आणि त्या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न व्हायला हवेत. निश्चितपणे मला असं वाटतं की त्यांनी फार पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून या प्रकल्पाकडे बघायला पाहिजे. मधल्या काळामध्ये आम्ही जो लाँग मार्च काढला तर त्या लाँग मार्चमध्ये असं वातावरण निर्माण झालेलं होतं की कुठेतरी शालेय शिक्षण मंत्र्यांना टार्गेट करण्यासाठीचा हा लाँग मार्च आहे, अशा प्रकारचं एक वातावरण जाणीवपूर्वक तयार करण्यात आलं. वस्तुस्थिती तशी नव्हती. माननीय मंत्री महोदयांनी जर या लाँग मार्चकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघितलं असतं तर निश्चितपणे त्याचा फायदा झाला असता. आजही माननीय मंत्री महोदयांचं, दीपक केसरकर साहेबांचं उद्योग जगतामध्ये बऱ्यापैकी वलय आहे. सो त्यांनी जर मनामध्ये आणलं तर ते चांगले उद्योजक या इथे या भागापर्यंत आणू शकतात आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करायला हवं. खरं तर आता निवडणुकांच्या काळ येत आहेत तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर त्यांनी मनात आणलं तर चांगले उद्योजक या ठिकाणी येऊ शकतात. पण कुठेतरी राजकीय म्हणजे मी एकाच व्यक्तीला असं म्हणणार, मी ज्यावेळी लाँग मार्च काढलं त्यावेळी मी म्हटलं की 10 वर्षांमध्ये सर्वच पक्षांची सरकारं येऊन गेलेली आहेत. सर्व म्हणजे मनसे जर एक सोडला तर सगळे पक्ष सत्तेवरती होते. त्यामुळे कुठेतरी ही जी गोष्ट आहे ही समन्वयातून आणि सकारात्मकतेतून पाहिली तरच हा प्रश्न या ठिकाणी निकालात निघू शकतो आणि त्याचे चांगले परिणाम जे आहेत ते आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की एकाच व्यक्ती, पण निश्चितपणे आणि जनता बघत असते, जनतेला कुठेतरी अपेक्षा आशा असतात, त्या कुठेतरी फोल ठरताना आता दिसत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. शेवटी वस्तुस्थिती नाकारून आपल्याला चालणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कणकवलीत जानवली नदी येथील गणपती साना ते जानवली नदीवरती अभिजित नाईक यांच्या माध्यमातून कच्चा बंधारा बांधण्यात आला आहे. गेली 15 ते 16 वर्ष राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिजित नाईक यांच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा बंधारा बांधण्यात येतो. शनिवारी 9 डिसेंबरला कच्चा बंधारा बांधण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. हे जानवली लोकांना भरपूर त्याची गरज आहे या बंधाऱ्याची. आणि हा जर बंधारा झाला नाही तर इकडच्या लोकांना विहिरीला पाणी मिळणार नाही. पाण्यासाठी म्हणून हा बंधारा हवा आणि रहदारी तर ते एकदम उत्तम काम आहे. हा बंधारा झाल्यानंतर आता काय फायदा होईल नेमका? लोकांचे पाण्याचा आधी महत्त्वाचा, एक तर पाणी इकडचं सगळ्या विहिरींचं आटतं. हा बंधारा झाला की आम्हाला पाणी वाढलेलं असतं आणि त्या पाण्याचा महत्त्वाचा म्हणजे सगळ्यांची मागणी त्या पाण्यासाठी आहे. बंधारा हा हवाच. आणि येता जाता इकडून 3 किलोमीटर जावं लागतं, इथून 1.5 किलोमीटर पण होत नाही, म्हणजे 1 किलोमीटर पण होत नाही, एवढं अंतर कमी होतं आणि इकडच्या लोकांना बाजारपेठेचा फायदा चांगला होतो. ह्या जानवली नदीवरती गणपती साना या ठिकाणी गेली 2007 पासून साधारण 15 ते 16 वर्ष ह्या नदीवरती पाणी साठवणुकीसाठी मी राष्ट्रवादीतर्फे दरवर्षी बंधारा बांधण्याचं काम करतो. आणि त्याचं कारण मेन म्हणजे की जानवली आणि कणकवली हा भाग, जानवली भाग जोडण्यासाठी याचा फार मोठा उपयोग होतो. आणि त्यापेक्षा कृषी क्षेत्राचा विचार केला तर शेतीना ह्या बंधाऱ्यामुळे पाणी अडल्यामुळे जानवली भागातील जी शेती असते ह्या दिवसात होणारी त्या शेतीला मुबलक पाणी मिळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या नदीच्या पाण्याचं स्तोत्र आमच्या कणकवली शहरातल्या विहिरींसाठी आहे. आणि त्या विहिरींचं ह्या कोंडीतलं पाणी ह्या नदीतलं कमी झालं की कणकवली शहरातल्या विहिरींचं पाण्याची पातळी फार कमी होते. तर ह्या वर्षी चालू हंगामामध्ये पाऊस लवकर परतीच्या प्रवासाला लागल्यामुळे, पाऊस कमी प्रमाणात पडल्यामुळे आता ह्या नदीचा प्रवाह फार कमी झाला. त्या अनुषंगाने जानवली भागातील व कणकवलीतल्या लोकांची प्रामुख्याने माझ्याकडे आपुलकीने एक सामाजिक काम म्हणून मागणी असते की तुम्ही हे करा. तर त्या हिशोबाने गेल्या 8-10 दिवसापासून लोकांनी मला फोन करून भेटून मला एक आपली
इच्छा व्यक्त केली की हे काम तुम्ही अर्जंटमध्ये करा, जेणेकरून ते पाणी थांबेल. एकदा पाणी वाहून गेल्यानंतर तो बंधारा बांधून काय उपयोग होणार नाही. मग त्याची मी स्थळावरून पाणी केल्यानंतर माझे निदर्शनास आलं की हे पाणी लवकरात लवकर आटणार आहे. त्यामुळे मी तात्काळ त्याचं लोकांच्या जी काय मागणी होती त्याचा मी पूर्ण अभ्यास करून पाणी थांबवण्यासाठी ह्या पाण्यामुळे लोकांच्या जनजीवनाला त्याचा उपयोग होईल, शेतीला उपयोग होईल, ह्या माध्यमातून मी दरवर्षाप्रमाणे जो बंधारा आहे त्या पद्धतीचाच बंधारा आता आज सकाळपासून बांधण्याचा चालू केली आहे आणि तो संध्याकाळपर्यंत पूर्णत्वास जाईल आणि त्यामुळे कणकवली शहरातल्या सर्व विहिरींची पाण्याची पातळी एक 4-5 फुटांनी तरी वाढते आणि ह्या जानवली भागातल्या लोकांना ह्या बंधाऱ्यावरून जाणं येणं वाहतुकीला सोयीस्कर होतं. एक हायवेला पर्यायी मार्ग म्हणून तो निर्माण होतो आणि शेतीला सुद्धा पूरक पाणी मिळतं. या माध्यमातून एक समाजसेवेच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादीतर्फे गेली 15 वर्ष 16 वर्षे करण्यात येणारं काम मी आजही मार्गी लावलेलं आहे. त्याबद्दल लोकांनी केलेल्या या मागणीबद्दल मलासुद्धा खूप आपुलकी वाटते की लोक आपुलकीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे समाजसेवकाकडे येतात आणि हे काम करून घेतात आणि ती एक समाजसेवा करण्याची मला संधी मिळते आणि एक पुण्याचं काम आपण करतो हे अंतःकरणापासून मला खूप बरं वाटतं. त्यामुळे येणाऱ्या काळात हे पाणी आपल्या शहराला किंवा ह्या लगतच्या गावांना साठून पाणी टंचाई भासू नये हीच परमेश्वराची इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. वालावलकर रुग्णालय, डेरवन, चिपळूण आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेना कलमड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कुंभारवाडी कलमड इथं आयोजित आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात अनेक आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. म्हणजे व्यवस्थित मॅनेजमेंट वगैरे व्यवस्थित केली. आम्ही सगळे डॉक्टरची भेट दिली. गायनोक्लसला पहिल्यांदाच भेट दिली, मग त्याने औषधं वगैरे व्यवस्थित दिली. आम्ही मंडळाच्या वतीने आभारी आहे त्यांच्या. या शिबिरामध्ये ऑर्थोपेड्स असेल, महिला तज्ञ असेल, ह्या सर्व नियोजन केले होते. कसं ते चांगले व्यवस्थित सगळ्यांनी आम्हाला तपासलं वगैरे. ममताच होता त्यांचे खरंच मी हाडांच्या डॉक्टरांकडे गेलेली. त्यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे आणि सगळी औषधं आम्हाला मोफतच दिलेली. मी अर्चना सुशील कोरगावकर. आज युवासेनेच्या आणि युवासेनेच्या डेरवनच्या संस्थेच्या माध्यमातून जे काय शिबिर राबवलं गेलं ग्रामस्थांसाठी, कलमड ग्रामस्थांसाठी, ते खरोखर तर आमच्यासाठी लाभदायी ठरले. त्यांची सेवा म्हणजे आरोग्य सेवा जी दिली आहे ती खरोखर खूप उत्तम सेवा दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांनी जे कार्य युवासेनेने केलं त्यांचंही खूप कौतुक करते मी आणि त्यांच्याकडून ही खूपच सेवा मिळाल्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. खरं म्हणजे मी सांगेन की गेले 8 दिवस आम्ही शिबिरं घेत आहोत. जी मोफत नेत्रचिकित्सा शिबिरं 6 ठिकाणी या विधानसभेमध्ये घेतली आहेत. ती जवळजवळ आज हे 3रं शिबिर आहे आणि गेल्या 2 शिबिरांना फणसगाव येथे, शिरगाव येथे आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेकडनं भेटत आहे. तिथे रुग्णांची तपासणी जवळजवळ 200-250 रुग्णांची तपासणी झाली आणि त्या माध्यमातून आम्ही जवळजवळ शिरगावला 47 आणि फणसगावला 51 याचे मोतीबिंदू रुग्ण सापडले आणि त्याची ऑपरेशनं आम्ही जानेवारी महिन्यात सरकारी दवाखान्यामध्ये पार करणार आहोत. या निमित्ताने आम्ही तुम्हाला माहितीच असेल, तुमच्या माध्यमातून आम्ही आरोग्य व्यवस्थेवरती कणकवली विधानसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी भेटी दिल्या होत्या, प्रत्येक PSCमध्ये भेटी दिल्या होत्या. ही यंत्रणा कशी कुचकामी आहे आणि खरोखरच ही यंत्रणा कुचकामी होती. जे फक्त पेशंट रेफर करण्याचं काम करते आहे. जी हे पेशंट ओरस येथे जातील किंवा बांबुळे येथे किंवा कोल्हापूर येथे जातील, कसे जातील या आरोग्य यंत्रणेनं केलेलं आहे. पण तरी पण आम्ही फक्त आरोप करून थांबलो नाहीत. तर या ठिकाणचं काहीतरी सोल्युशन दिलं पाहिजे, काहीतरी याच्यावरती औषध दिलं पाहिजे.
म्हणून आम्ही ह्या आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही मोफत नेत्रचिकित्सा शिबिर घेतानासुद्धा आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर घेतानासुद्धा आम्ही एक डेरवनची टीम या कलमट विभागामध्ये बोलवलेली आहे. वालावलकर ट्रस्टमार्फत चांगल्या पद्धतीचे स्त्रीरोगतज्ञ असतील, ऑर्थोपॅडिक असतील, ब्लड शुगरच्या टेस्ट असतील आणि कॅन्सरवरचे उपचार असतील, अशा विविध योजनांचे आणि योजनामधनं उपचार असतील, अशा विविध ठिकाणचे डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर्स इथे आलेले आहेत. आणि त्या माध्यमातून आम्ही या जनतेला, या रुग्णांना सेवा देण्याचं काम या कणकवलीच्या कलमट युवा सेनेच्या टीमने केलेलं आहे. तर त्यांचं मी पहिल्यांदा धन्यवाद देतो. आणि खरोखरच चांगल्या पद्धतीचं हे आयोजन, त्या शिबिराचं आयोजन या ठिकाणी कलमटमध्ये यांनी घेऊन आता जवळजवळ 100च्या वरती पेशंट तपासले गेलेले आहेत. आणि येत्या आज हे शिबिर 2-3 वाजेपर्यंत आहे आणि आणखीन तपासले जातील. येत्या काळात जे 3 शिबिरं आमची मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आहेत, ती पण चांगल्या पद्धतीने आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करू आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आमच्या युवा सेनेमार्फत नक्की करू. तर जनतेची बांधिलकी ही शिवसेनेशी आहे आणि म्हणून अशाच माध्यमातून आरोग्याच्या व्यवस्थेवर जनतेला कशी त्या ठिकाणी मदत करता येईल हा एक प्रयत्न हा युवा सेनेच्या माध्यमातून सुशांतजींच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातली, या मतदारसंघातली युवासेना त्या ठिकाणी कार्यरत झालेली आहे. आणि 6 शिबिरांचं आयोजन या संपूर्ण मतदारसंघामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युवासेनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं आहे. हे 3रं शिबिर आज या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे. खरं तर फणसगाव असेल, शिरगाव असेल आणि आता कलमट, शेकडोंच्या संख्येनं म्हणजे हजारोंच्या संख्येनं ग्रामीण भागातली जनता, शहरी भागातली जनता, अनेक रुग्ण हे या निमित्तानं या शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व तपासण्या या त्या ठिकाणी आजाराच्या मोफत आहेत. नेत्रचिकित्सेचं शिबिर आहे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या सगळ्या अनेक आजार आहेत प्रत्येकाचे, या आजारांचं योग्य निदान होणं, त्यांच्यावर योग्य उपचार होणं आणि योग्य पद्धतीच्या शस्त्रक्रिया होणं हा एक प्रयत्न हा शिवसेनेच्या माध्यमातून आहे. आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी सगळी आरोग्य यंत्रणा आहे ही संपूर्ण मृत्यूशय्येवर आहे. आणि प्रत्येक ग्रामीण रुग्णालय असेल, PSC असेल, सगळ्या आरोग्य सेंटरमध्ये हीच वानवा आहे, हीच परिस्थिती आहे. रुग्णांना अतिशय सेवा त्या ठिकाणी मिळत नाही, कुठल्याही त्या ठिकाणी औषध उपचार होत नाहीत. कुठल्याही प्रकारचं प्रत्येक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय हे सल्ला केंद्र झालेलं आहे, माहिती केंद्र झालेलं आहे. आणि या सगळ्या आरोग्य केंद्रांमध्ये चांगल्या प्रकारचा औषध पुरवठा व्हावा, चांगल्या प्रकारचे निदान व्हावे, चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत, हा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाग आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर एकीकडे विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका निभावत असताना लोकांनासुद्धा चांगली सेवा आरोग्याबाबतीत मिळाली पाहिजे, ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून एकीकडे विरोध करत असताना एकीकडे जबाबदारीची जाणीवसुद्धा युवा सेनेला त्यानिमित्तानं आहे. आणि म्हणून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये अशा प्रकारच्या भव्य दिव्य शिबिरांचं आयोजन करून या जनतेचं आरोग्य हे निरोगी कसं करता येईल, प्रत्येकाला त्या ठिकाणी सुदृढ कसं बनवता येईल, हा प्रयत्न शिवसेनेचा या निमित्तानं आहे. ज्या युवा सेनेच्या वतीने आज ज्या ह्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आज कलमटमध्येच नाही तर सगळ्या ज्या जवळजवळ आठवडाभर हे शिबिर चाललं आहे. आणि आजचं हे शिबिर खरोखरच लोकांनी म्हणजे ह्या मतदारसंघातली लोकं आपली निरोगी राहावी, चांगली दृष्टीने चांगली राहावी, यासाठी जे सुशांत नाईक युवा सेनेने जे प्रयत्न केले ते खरोखरच सुटसुट आहे. आणि वालावलकर हॉस्पिटल म्हणजे एक नामांकित हॉस्पिटल, आज मुंबईपासून त्या गोव्याच्या बॉर्डरपर्यंत असलेलं वालावलकर हॉस्पिटल हे चांगलं सुशिक्षित आहे. आणि तिकडचे चांगले डॉक्टर येऊन इकडल्या तज्ज्ञ लोकांना, इकडच्या नागरिकांची जे नेत्राची तपासणी करतायत इतर, आणि त्यांनी आरोग्यासोबत कॅन्सरबद्दल सांगितलं. सर्व जे आज शिबिर इथे चाललं आहे ते खरोखरच सुंदर आणि सुंदर कार्यक्रम आहे. आमच्या आदित्य साहेबांना अभिभेद असलेला हा कार्यक्रम आमच्या सुशांत नाईकने घेतला, म्हणून त्याबद्दल त्याचा अभिमान. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी तळकोकणातील आरोग्य ठीकठाक असल्याचा दावा अतारांकित प्रश्नावरती केला होता. याबाबत शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता ते म्हणाले, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना इथल्या परिस्थितीबाबत पत्र दिलेलं आहे. मेडिकल ऑफिसर सिंधुदुर्गमध्ये नाही आहेत. विशेषतः सावंतवाडी मतदारसंघातील 4ही रुग्णालयातील रिक्तपदं भरण्यासाठी पत्र दिलं आहे. भरती प्रक्रियेत आम्हाला रिक्तपदांचा ठिकाणी डॉक्टर देण्यात यावेत अशी मागणी केली आहे. आरोग्यमंत्री यांनी ती मागणी मान्य केली असं मत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. मी तानाजी सावंत यांना पत्र दिलेलं आहे की मेडिकल ऑफिसर्स जे असतात
ते सिंधुदुर्गमध्ये नाही आहेत. स्पेशली मी माझ्या मतदारसंघातले जे सर्व आहेत म्हणजे चारही ठिकाणी ते नाही आहेत असं मी पत्र दिलेलं आहे त्यांना. भरती प्रक्रिया चालू आहे, त्यावेळेला आम्हाला ते देण्यात यावे. शेवटी असं होतं की भरती झाल्याशिवाय तर ते आपल्याला देऊ शकणार नाही, त्याच्यामुळे भरती प्रक्रिया मध्ये आम्हाला ते द्यावे अशी मागणी केली आहे. त्यांनी ते देण्याचं मान्य केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. निसर्गसंपन्न अशा वेंगुर्ला तालुक्याला समृद्ध असा साहित्यिक वारसा लाभलेला आहे. हा तेजस्वी वारसा उगवत्या पिढीच्या उमलत्या बुद्धीला समजावून दिला पाहिजे. विद्यार्थ्यांना साहित्याची आवड निर्माण व्हावी, ललित साहित्याविषयीची अभिरुची निर्माण व्हावी, मुलांनी अवांतर वाचन करावं, नामवंत साहित्यिकांशी मुलांची भेट घडून आणावी, ही व अशी अनेक उद्दिष्ट समोर ठेवून आनंद यात्री वाङ्मय मंडळाने बालकुमार साहित्य संमेलनाचं आयोजन केलं आहे. आम्ही आनंद यात्री वाङ्मय मंडळ 22-23 डिसेंबर रोजी तुळस गावामध्ये नवांकुर बालकुमार साहित्य संमेलन आयोजित करत आहोत. यामध्ये यापूर्वी आनंद यात्री वाङ्मय मंडळाने त्रैवार्षिक अशी 3 संमेलनं, मोठी संमेलनं वेंगुर्ला शहरामध्ये घेतलेली आहेत आणि आता प्रथमच आम्ही हे बालकुमार साहित्य संमेलन घेत आहोत आणि ते ग्रामीण भागामध्ये घेत आहोत. या नवांकुर बालकुमार साहित्य संमेलनामध्ये सलग 3 दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम असतील. यामध्ये 21 तारखेला संमेलनानिमित्त ठेवलेल्या स्पर्धा आहेत. या स्पर्धांमध्ये वक्तृत्व स्पर्धा 2 गटांमध्ये आहे. वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे माझा आवडता लेखक किंवा कवी. त्यानंतर निबंध स्पर्धा आहे, याचा विषय आहे मी वाचलेले पुस्तक. त्यानंतर एक कथाकथन स्पर्धा आहे 8वी ते 10वी या गटासाठी. निबंध स्पर्धासुद्धा 8वी ते 10वी या गटासाठीच आहे. आणि 21 तारखेच्या स्पर्धा झाल्यानंतर 22 तारखेला ग्रंथदिंडीचा कार्यक्रम असेल. ही ग्रंथदिंडी तुळसमधील जयतीर देवस्थानापासून शिवाजी हायस्कूलपर्यंत निघेल आणि या दिंडीमध्ये ढोल पथक, झांज पथक, त्यानंतर लेझिम पथक, भजनी मंडळ इत्यादी असतील. गावातील स्त्री पुरुष पारंपरिक वेशामध्ये सहभागी होतील आणि अतिशय आकर्षक अशी ही ग्रंथदिंडी असेल. ग्रंथदिंडी शिवाजी हायस्कूलमध्ये विसर्जित झाल्यानंतर त्या ठिकाणी अल्पोपहार आणि चहा असेल. नंतर 23 तारखेला दिवसभर मुख्य कार्यक्रम असणार 10 ते 5 या वेळेमध्ये. 10 ते 12 ह्या 2 तासाच्या काळामध्ये उद्घाटनाचं सत्र होईल. उद्घाटन सत्रामध्ये आलेल्या मान्यवर लेखकांचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर अध्यक्षीय मार्गदर्शन होईल. अध्यक्ष म्हणून या संमेलनाला आम्हाला पूर्वी म्हणजे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, लेखक, प्रकाशक आणि संपादक असे असलेले मदन हजेरी राजापूर हे आम्हाला अध्यक्ष म्हणून मिळालेले आहेत. ते अध्यक्ष म्हणून ते उपस्थित राहणार आहेत. त्यांचं अध्यक्षीय भाषण होईल आणि त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांना आम्ही व्यासपीठ देणार आहोत. त्यामध्ये स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना तिथे व्यासपीठ मिळेल. वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला, त्याचबरोबर कथाकथनमध्ये प्रथम क्रमांक आलेला आपापली कला सादर करतील. आणि त्यानंतर प्रस्थापित कवींनी मुलांसाठी लिहिलेल्या कवितांचं विद्यार्थ्यांनी केलेलं सादरीकरण हा जाऊ कवितेच्या गावा नावाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर भोजनासाठी वेळ दिला जाईल. भोजनासाठी वेळ 1:30 ते 3 हा असेल. 3 बरोबर वाजता दुसरं सत्र सुरू होईल.
या सत्रामध्ये जेवणानंतरच्या सत्रामध्ये एक 20 मिनिटांचं मार्गदर्शन, एक कथाकथन कसं असावं या संदर्भातलं कथाकथनाची दशसूत्री आणि कथाकथन याविषयीचं मार्गदर्शन होईल. आणि यानंतर महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे लेखक आपल्या भेटीला या कार्यक्रमांतर्गत मान्यवर लेखकांशी आपले विद्यार्थी संवाद साधतील, गप्पा करतील. हा कार्यक्रम साधारण 40 मिनिटांचा होईल. आणि शेवटचं सत्र असेल ते म्हणजे समारोपाच्या कार्यक्रमामध्ये पारितोषिक वितरण आणि अध्यक्षीय समारोप या ठिकाणी होईल. आणि या बालकुमार साहित्य संमेलनाचा समारोप होईल. आता हे बालकुमार साहित्य संमेलन आम्ही प्रथमच घेतो आहोत. यामध्ये उद्दिष्ट आमची अनेक आहेत की विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची आवड लागावी, विद्यार्थ्यांना साहित्याची रुची निर्माण व्हावी, अभिरुची संपन्नता यावी आणि विद्यार्थ्यांना एकूणच याच्यातून या संमेलनामधून मनोरंजन होईल, त्याचबरोबर ज्ञानप्राप्ती होईल आणि अशा प्रकारची साहित्याकडे त्यांचा ओढा निर्माण व्हावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. अशा प्रकारचा कार्यक्रम किंवा बालकुमार साहित्य संमेलन घ्यावं असा विचार आमच्या मनात आला. याचं कारण की अलीकडे जो एक मराठी माध्यमाविषयी असलेली उदासीनता दिसून येते, तर मराठी मातृभाषा आपली त्याचं जतन व्हायला हवं आणि मातृभाषेतील साहित्य विद्यार्थ्यांनी वाचलं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे. कारण साहित्य म्हणजे तरी काय, तर लेखकांनी सुंदर अशा भावना, सुंदर असे विचार सुंदर रीतीने आविष्कृत केलेले असतात, ते असतं साहित्य. आणि या साहित्याच्या वाचनामधून विद्यार्थ्यांच्यामध्ये एक प्रकारची सक्षमता येते, विचारांना दिशा मिळते, त्यांना अनेक प्रकारचं जीवनात कशा प्रकारे उभं राहावं, विचार करावा याविषयीचं मार्गदर्शन मिळतं. त्याचबरोबर अनेक प्रकारचे जे ताणतणाव असतात त्यातून थोडीशी मोकळीक मिळावी, आनंद मिळावा, थोडीशी मनाला टवटवी यावी यासाठी काव्य, संगीत यासारख्या कला आवश्यक असतात. तर त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच जर कळलं तर पुढील आयुष्यामध्ये ते सक्षम रीतीनं आपल्या आयुष्यात उभे राहू शकतील आणि समस्यांना सक्षमपणे तोंड देऊ शकतील. यासाठी लहानपणापासूनच त्यांना साहित्याची आवड लागावी, त्यांच्यामध्ये एक वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही हे साहित्य संमेलन घेण्याचं ठरवलं आहे आणि ते आयोजन त्याचं चालू आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 0316. दोडामार्ग तालुका पंचायत समितीच्या नव्याने मंजूर झालेल्या प्रशस्त प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती माजी आमदार राजन तेली, जिपचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, एकनाथ नाडकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर आदी उपस्थित होते. या नूतन इमारतीचं भूमिपूजन आमच्या शहरामध्ये होत आहे, त्याचा खरं तर मला अभिमान आहे. मी नगराध्यक्ष असताना या दोडामार्ग तालुक्यामध्ये अशी विकास हॉस्पिटलचं पण भूमिपूजन झालं, या नूतन इमारतीचं नगरपंचायतच्या इमारतीचं भूमिपूजन झालं, पंचायत समिती झालं. खरी आवश्यकता होती, कारण आम्ही लोकांना जे वृद्ध लोक होते त्यांना जे पंचायत समितीचं वय करताना बघून आम्हाला मनाला तरीच आत्मीयता वाटायची की काय अजूनपर्यंत इमारत होत नाही.
पण दीपक भाईंच्या माध्यमातून ही इमारतीचा आज शुभ भूमिपूजन होत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम माझ्या मनाला ती शांती भेटली आहे. आज दोडामार्गच्या पूर्ण या परिसरात या ठिकाणी होणार आहे, म्हणून आपण सगळ्यांनी या सर्वांमध्ये चांगल्या प्रकारच्या विकासाला सहकार्य करून दोडामार्ग नंबर 1 होईल या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपण प्रयत्न करायचे आहेत. हे आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. आता मी मागणी केलेली आहे की आपल्याकडे डॉक्टरचं खूप शॉर्टेज आहे. कालच मी तानाजी सावंत साहेबांना भेटलेलो होतो आणि नवीन इंटरव्ह्यू चालू आहे. त्याला 5 मेडिकल ऑफिसर म्हणजे जे आपण इन्चार्ज असतो हॉस्पिटलचा हे सिंधुदुर्गला द्यायला सांगितलेलं आहे. आणि त्याच्याचबरोबर 5 ज्या स्पेशालिटीज आहेत त्याच्यामध्ये ब्रेनचं ऑपरेशन असेल, हार्टचं ऑपरेशन असेल, मणक्याचं ऑपरेशन असेल, कॅन्सरचं ऑपरेशन असेल, ही सगळी ऑपरेशन सावंतवाडीला व्हायला सुरुवात होईल. सुद्धा मल्टी स्पेशालिटीच्या संदर्भात कॅबिनेटने ठराव केलेला आहे. लवकरच ती केस मागे घेतल्यानंतर तिथलं काम सुद्धा सुरू होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, हा ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. बेरोजगारीच्या मुद्द्यावरून नाडाळी MIDCचा प्रश्न तापलेला असताना राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी मोठी घोषणा केली आहे. जागतिक दर्जाचा जवळपास 1100 कोटीहून अधिक गुंतवणूक असणारा अत्तर निर्मितीचा प्रकल्पाचं भूमिपूजन येत्या काही दिवसात होईल अशी घोषणा केसरकर यांनी केली आहे. मंत्री झाल्यानंतर ग्रामसभा सुद्धा घ्यायची आणि निश्चितपणे सर्व सरपंच इथं उपस्थित आहेत. लवकरच मी ग्रामसभा घेईन. तुमच्या वेगवेगळ्या ज्या मागण्या आहेत, जरी मी इथे येऊ शकलो नसलो तरी राज्याच्या माध्यमातून, जिल्हा निर्माण मंडळाच्या माध्यमातून जवळजवळ प्रत्येक गावासाठी निधी हा अखंडपणे दिलेला आहे. त्याच्यापूर्वी 5 वर्ष तर मी स्वतःच अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो. त्याच्यामुळे आपल्याकडे कुठलेही कामं आता शिल्लक राहिलेले नाही. खरं तर हॉस्पिटल झाल्यानंतर, ही इमारत झाल्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयासाठी सुद्धा पैसे दिलेले आहेत. स्वतः राणेसाहेब त्याच्या भूमिपूजनाला आलेले होते. आपल्याला नवीन सभागृह बांधण्यासाठी पैसे दिलेले आहेत. आपण ज्या ज्या गोष्टी मागता त्या त्या गोष्टी मी देत असतो. तुम्हाला एक पाण्याच्या शुद्धीकरणासाठी सुद्धा पैसे हे मी आता प्रस्तावित केले. मला वाटतं त्याची मंजुरी सुद्धा आली असेल, पण ते सुद्धा पैसे देणार आहे. कारण शेवटी आपण किती उंच उडत असतो, राज्याच्या स्तरावर काम करत असलो तरी आपलं लक्ष नेहमी आपल्या घराकडे असतं. तसं माझं लक्ष नेहमी माझ्या मतदारसंघाकडे असतं. तिथल्या 5 गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे त्या संदर्भात रत्नसिंधू योजनेतून त्याच्या सर्व्हेसाठी मी 30 लाख रुपये दिलेले होते आणि ह्याचा सर्वे लगेच मला प्राप्त होईल. प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या गावांना निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल. कारण ही गावं थोडी उंचावर आहे. तर उंचावर असल्यामुळे इथं पाणी अगोदर वर उचलायला लागेल आणि नंतर या गावाला सोडायला लागेल. परंतु मी हे करताना असं सुद्धा सांगितलेलं की याला ड्रीप वापरा. ड्रीप वापरलं तरच पाणी तुम्हाला इफेक्टिव्हली वापरता येईल. आणि हे पाणी उचलत असताना सुद्धा त्या ठिकाणी सोलार पॉवरने ते पाणी उचलता येईल का याच्यासाठी मी निश्चितपणे विचार करेन. दुसरी बाब अशी आहे की एक काम जे महत्त्वाचं या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे ते म्हणजे तिलारीचं इथं पर्यटन सुरू झालं पाहिजे. मला आपल्याला सांगायला आनंद होतो की इथं येण्यापूर्वीच काल माझी NPTCमध्ये मीटिंग झाली आणि रत्नसिंधूमधून जे काम पेरोड मेडेच्या परिसरामधलं अर्धवट होतं त्याच्यासाठी 3 कोटी रुपयाचा निधी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच हे काम पूर्ण होईल आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी बोटिंग चालू होईल. तिथं अर्धवट असलेलं काम पूर्ण होईल आणि त्याच्याबरोबर तिलारीचा जो मोठा जलाशय आहे तिथं आपण डबल डेकर बोट उपलब्ध करून देतोय रत्नसिंधूला. जेणेकरून जे पर्यटक येतात त्यांना पाठीमागच्या जंगलामध्ये असलेले वेगवेगळे प्राणी हे तिलारीच्या जलाशयामधून बघता येईल. पण याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वाची बाब अशी आहे की जवळजवळ 1000 कोटी रुपये किमतीचा एक प्रकल्प जो आपण म्हणतो की परफ्युम्स जगभरामध्ये परफ्युम्स एक्सपोर्ट करणारी कंपनी आहे आणि त्यांचा लवकरच करार आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते
मुंबईला होणार आहे. कदाचित तो पुढच्या आठवड्यामध्ये होईल आणि त्याच्यानंतर त्याच्या भूमिपूजनासाठी निश्चितपणे मी उदय सामंत साहेबांबरोबर या ठिकाणी येईल आणि आपल्या भागातला हा सर्वात मोठा प्रकल्प आहे, तर त्याचं भूमिपूजन ज्याला असेल त्याला सर्व सरपंचांनी तिथे यावं, कारण आपल्याला मोठ्या प्रमाणात रोजगाराची गरज आहे आणि आपली मुलं मोटरसायकल घेऊन गोव्यामध्ये जात असतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या मुलांना रोजगार हा याच ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे आणि म्हणून आढळची तर आपण ही पहिली फॅक्टरी आणतो इथं. म्हणजे इतर छोटे छोटे उद्योग आलेले आहेत, त्याला आपण जमीन दिलेले आहेत, परंतु ही मोठी फॅक्टरी पहिल्यांदाच इथं येईल. आणि दुसरं एक वैशिष्ट्य या MIDCचं असं आहे की इथं हायड्रो इलेक्ट्रिसिटी अवेलेबल आहे. म्हणजे महालक्ष्मीचं जे पॉवर जनरेशन सेंटर आहे त्याच्यामधून जलविद्युत निर्मिती होते आणि ग्रीन हायड्रोजन जो असतो त्याला ग्रीन इलेक्ट्रिसिटीला लागतो. दुसरं म्हणजे एका स्टील इंडस्ट्रीला पुरेल एवढं पाणी सुद्धा त्या ठिकाणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. भाजप आणि शिवसेनेनं वैभववाडीच्या आरोग्य व्यवस्थेसाठी काहीही केलं नाही अशी टीका मनसेच्या सचिन तावडे यांनी केली आहे. कालच्या अधिवेशनामध्ये माननीय आरोग्यमंत्री सावंत साहेबांनी एक स्टेटमेंट दिली होती की सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था ही अतिशय उत्तम चालली आहे. तर त्यांना आम्हाला एवढं सांगायचं, त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभवडी तालुका येतो. वैभवडी तालुक्यातील आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवर म्हणता येणार नाही, ही मृतावस्थेत आहे. आजच्या तारखेमध्ये तेथे फार्मासिस्ट नाही आहे. फार्मासिस्ट हे पदच रिक्त राहिलेलं आहे. तेथे डॉक्टर आहेत, 3 डॉक्टर दिलेले आहेत. 3 डॉक्टर हे टेम्पररी बेसिसवर आहे. 3 डॉक्टरांपैकी आज 1000 असेल तो 2 ते सुट्टीवर असतात. त्यांच्या नेमणुकीवरून त्यांना असं सांगितलं गेलं आहे की महिन्यातून फक्त त्यांना एकच सुट्टी देण्यात येते, पण ही लोक अर्ध्याधिक सुट्टीवर असतात. ह्यांच्या बाबतीत घेतलं की एखादा गेल्या याच्यामध्ये 4-8 दिवसापूर्वी एक व्यक्ती मृत झाला होता, पण ते मृत त्यांनी डिक्लेअर करू शकले नाही, कारण त्यांना तिकडनं कणकवलीला पाठवायचं लागलं. मग एका मृत व्यक्तीला कणकवलीला घेऊन जाऊन परत इकडे आणायचं हे कोणत्या बेसिसवर? जर डॉक्टर मृत घोषित करत नाही मग का म्हणून हे डॉक्टर ठेवले आहेत? येथील डॉक्टरांचं बघायला गेलं तर एकही पेशंट म्हणजे इथे डिलिव्हरीची गोष्ट होत नाही. मध्यंतरी 4-8 दिवसापूर्वी एक महिला डिलिव्हरीसाठी आली होती. त्यांनी जवळ सांगितलं की ही क्रिटिकल केअर ह्याच्यामध्ये आहे, तुम्ही कणकवलीला घेऊन जा. त्यांनी तीच महिला उंबर्डे PSC मध्ये घेऊन गेल्यानंतर ती नॉर्मल डिलिव्हरी तिची होते. हे काय चाललं आहे? प्रत्येक रुग्ण हे रेफर करून टाकले जातात आणि हे फक्त बसून फक्त पगार केले जातील. 3 डॉक्टरांपैकी एक सिनियर डॉक्टर आहेत. आज कित्येक वर्ष ते इथेच आहे. फक्त जेव्हा त्यांची टेम्परवरून ट्रान्सफर होते त्यावेळेला हे कोणत्या तरी राजकीय पुढारच्या करतात आणि आपली ट्रान्सफर करत कॅन्सल करून घेतात. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली आहे की इथल्या परिचारिका या रुग्णांशी नीट बोलत नाही, त्यांच्याशी वाईट वागणूक दिली जाते. कालच एका डेंग्यू पेशंटला ॲडमिट झाला होता, त्याला सांगण्यात आलं की तुम्ही ऑडोमस घेऊन या. म्हणजे रुग्णालयात किती मच्छर आहे आणि हे मग डेंग्यूवर काय उपचार करणार आणि काय हे करणार आहे. त्यामध्ये झाल्यानंतर डॉक्टरांच्या अशा या गोष्टी आहे. वेळोवेळी प्रत्येक इव्हन छोट्या छोट्या जरी वेळ आहे, फक्त ही व्यवस्था आहे फक्त हे करण्यासाठी आहे की फक्त ताप आणि सर्दी खोकल्यासाठी ते हॉस्पिटल आहे. आजची अशी तरी परिचारिका ह्या कित्येक वर्षापासून इथेच आहे, त्यांची ट्रान्सफर होत नाहीये. हे काय चाललं हे त्यांनी आधी बघावं. सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य संदर्भातलं बघायला गेलं तर फार्मासिस्ट नाही आहे इथे. एक क्लार्क आहे तो दारू पिऊन असायचा, त्याची आज बदली केली ओरसला, पण तो पगार घेतो इकडनं. तेही पद रिक्त आहे. त्यांनी किती पद इथे रिक्त आहे तेही त्याचा आढावा घ्यावा. त्यामुळे इथल्या जनतेला एक तर ते आरोग्य हॉस्पिटल हे चांगलं तरी द्यावं, अन्यथा फक्त एक दवाखाना म्हणून डिक्लेअर करून द्यावा. छोटासा दवाखाना आमचा इथे, फक्त ताप आणि सर्दी खोकला फक्त बरं होईल. प्रत्येक गोष्टीला या लोकांना रेफर बाहेर केलं जातं. एखादा रुग्ण आला तर त्याला औषधही बाहेरून देऊन दिली गेली. असंच चाललं आहे. याच गोष्टीसाठी आरोग्य मंत्र्यांनी पहिलं बघावं जिल्ह्याच्या आरोग्य विभागामध्ये वैभवडी तालुक्याची परिस्थिती काय आहे ती.
वैभववाडी तालुक्यातील जनतेचं दुर्भाग्य असं आहे की ज्यावेळा महाविकास आघाडी सत्तेत होती त्यावेळी येथील भाजप कार्यकर्त्यांनी याच आरोग्य विभागाबद्दल आंदोलन केलं होतं, टाळा लावला होता ह्या सर्वच गोष्टीसाठी. आणि आज महाविकास आघाडी सत्तेत असताना शिवसेनेच्या उभाटा गटाने आंदोलन करावं लागलं. दोन्ही पक्षांनी आरोग्य व्यवस्थेबद्दल काही केलं नाही. जनतेला फक्त एक होल देण्याचं काम आम्ही काहीतरी करतो ना आम्ही काय करतो, आणि जनता अजूनही त्या आरोग्य हॉस्पिटलबद्दल निराशा आहे. प्रचंड निराशा वैभववाडी तालुक्यातील जनतेमध्ये आहे की आरोग्य विभागामध्ये त्यांना योग्य त्या सुविधा मिळत नाही. प्रत्येक वेळा त्यांना ओरस कणकवलीला जावं लागतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. विज्ञान यंत्र संस्कृती ये महान भारती. विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश पहिल्या दिवशी त्याचबरोबर विज्ञान प्रदर्शन जे आहे हे 3 दिवस चालणारं विज्ञान प्रदर्शन आहे. त्याच्याबद्दलची माहिती पहिल्या सुरुवातीच्या प्रास्ताविकामध्ये किंजळेकर साहेब बोललेलेच आहेत. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार स्टार्टअपना महत्व आहे. आणि हे स्टार्टअप जे आहे ते स्टार्टअप कुठून निर्माण होतात, म्हणजे छोटे छोटे उद्योग जे आहेत ते उद्योग हे मुलांच्या डोक्यातून आलेल्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पनामधून ते उद्योग निर्माण होतात आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं शासनाचं धोरण आहे. त्या दृष्टिकोनातूनच या विज्ञान प्रदर्शनाचा जो विषय होता तो सुद्धा तोच ठेवलेला होता की समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. आपलं जे विज्ञान तंत्रज्ञान आहे त्याचा वापर समाजासाठी कसा करता येईल, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल. छोट्या छोट्या आपल्या आयडिया ज्या असतात त्या नॅशनल लेवलला सुद्धा त्याचा संशोधन म्हणून गौरव होऊ शकतो. याचं उदाहरण मागे मी इथे सुद्धा बोलताना एकदा दिलं होतं की आपण सध्या स्टॅपल वापरतो. हे स्टॅपल वापरत असताना त्या स्टॅपल मशीन जी आहे त्या मशीन मधले स्टॅपल संपले की आपल्याला लक्षात येत नाही, मग आपण इकडे तिकडे शोधायला जातो, मग आपल्याला ते जमत नाही. मग एका विद्यार्थ्याने काय केलं होतं की स्टॅपल मध्ये ज्या आपण पिना वापरतो त्या पिनांमध्ये 5 पिनांच्या अलीकडे एक त्याला कलर लावून ठेवला. 5 पिनांच्या म्हणजे संपण्याच्या अगोदर 5 पिना एक कलर पिन गेली आणि ते स्टॅपल वापरत असताना त्या रंगाची पिन आली की समजायचं आता स्टॅपल संपणार आहे. मग आपण त्या तयारीने याला संपूर्ण देशभर सन्मान मिळाला. अशा अनेक स्टार्टअप आयडियाज आहेत आणि या आयडियाज आपल्याला कुठून मिळतात तर या आपल्या जत्रा आहे, विज्ञान जत्रा. आता आपल्याला माहिती आहे आपल्याकडे दिवाळीनंतर गावोगावी जत्रा आयोजित केलेल्या असतात आणि त्या गावांमध्ये त्या सगळ्या जत्रांमध्ये दशावतारी नाटकांमध्ये संकासूर असतो. तिथे तो संकासूर असतो. ह्या आपल्या विज्ञान जत्रेमध्ये जे आपले सगळे अभ्यासक विद्यार्थी आहेत ते शंकासूर असले पाहिजेत. हा फक्त एक संदेश या ठिकाणी लक्षात ठेवा. ज्या ठिकाणी या ठिकाणी हे शंका कुतूहल याच्यातूनच विज्ञान निर्माण होतं आणि म्हणून अशा पद्धतीने कुतूहल आपल्या सतत जागृत ठेवा. नंबर येणं न येणं पुढची गोष्ट ह्या वर्षाचे असलेले विद्यार्थी पुढच्या वर्षी निश्चितच सफल होतील. या ठिकाणी सर्व स्पर्धक विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे सहभाग घेतला, भरघोस आम्हाला सहभाग मिळाला विज्ञान प्रदर्शनात. त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक प्रशासनातर्फे मनपूर्वक अभिनंदन. आणि महत्वाचं म्हणजे ज्या यजमान शाळेने आपल्याकडे या प्रशालेमध्ये हे विज्ञान प्रदर्शन संपन्न झालं आणि त्याने आपली अतिथी देवो भव ही जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला साजेसं असं या आदरणीय भोरी साहेब, सन्माननीय श्री केसरकर सर, सन्माननीय श्री टाकेरकर सर, सन्माननीय श्री जोशी सर, सर्व सर आणि या संचालक मंडळ सर्व सन्मानाने या संस्थेचे यांनी इतकी आमच्या विद्यार्थ्यांची आमच्या विज्ञानाचं महत्व. आता विज्ञान आपल्या देशाला जवळजवळ 77 वर्ष होऊन गेली आणि आज आम्ही 75व्या वर्षी विज्ञान करत बसलोय. आणि आम्ही हे दुसरं आमचं का झालं ते 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं आणि त्या 150 वर्षात इंग्रजांनी आम्हाला नेस्तानाबूत केलं आणि हे विज्ञान आमचं मागे राहिलं, जगाचं विज्ञान आमच्या पुढे गेलं. आणि म्हणून विज्ञान ही सर्व शोधांची जननी आहे. विज्ञान ही जननी आहे.
जे काय आपल्या देशात घडतोय, जे काय आपण करतोय, त्याची जननी कोण असेल, त्याची विज्ञान आहे. आणि म्हणून जगभरामध्ये बदल, आज जे आपण जगात अनेक बदल बघतोय, मगाशी म्हटल्याप्रमाणे चंद्रयान बघतोय. आज आपण जगाच्या अनेक राष्ट्रांना रेल्वे पुरवतोय, रेल्वेची साधनं देतोय करून. आज आपण जगातल्या दुष्काळग्रस्त भागाला अन्न देतोय, धान्य देतोय, कित्येक लोकांना धान्य देतोय. आजकाल आपल्या केंद्र सरकारने सन्माननीय आमच्या पंतप्रधानांनी या ठिकाणी 2080 लाख रुपयाला येत्या 5 वर्षापर्यंत धान्य देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चित केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की आम्ही अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहोत. ही कामगिरी कोणी केली? विज्ञानाने केली. हे विज्ञानामुळे तिला शेतीमध्ये जे बदल झाले, त्यामध्ये नवीन नवीन खतं आली, नवीन सेंद्रिय खतं आली किंवा भौतिक खतं आली, वेगवेगळ्या प्रकारची खतं आली. आणि शेतीमध्ये जे काही शोध झाले हे विज्ञानाच्या माध्यमातून झाले. आज आपण पाहतोय की आज आपला देश हा शेतकऱ्यांचा आहे. 75% लोक आपल्या ग्रामीण भागात राहतात, 25% लोक शहरी भागात राहतात. पण ग्रामीण भागाचा विकास झाल्याशिवाय शहरी भागाचा विकास कधी होणार नाही. एवढी आपली ग्रामीण भागात गावं आहेत की त्यांचा विकास होणे ही आज काळाची गरज आहे. आणि ज्यावेळी आपल्या शेतीचा विकास होईल ग्रामीण भागात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. देवगड समुद्रात पोहण्यासाठी गेलेल्या मृतांची संख्या आता 5 झाली असून बेपत्ता असलेला राम डिचोलकर याचा मृतदेह मिळाला आहे. शोध पथकाच्या अथक परिश्रमातून हा मृतदेह मिळण्यात यश मिळालं आहे. त्यापूर्वीच पुणे चिंचवड येथील सैनिक स्कूलच्या 4 विद्यार्थिनी बुडून मृत पावल्या होत्या. त्यांचे मृतदेह काल मिळाले. मात्र 5वा राम डिचोलकर बेपत्ता होता. त्याचे शवही आता मिळाले आहे. बेपत्ता असलेला राम डिचोलकर मृत अवस्थेत सापडल्यामुळे या अपघातातील मृतांची संख्या आता 5 झाली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. देवगड समुद्रात बुडालेल्या बेपत्ता राम डिचोलकरचा मृतदेह सापडला. आडाळी MIDCचा विषय संवेदनशील, शासकीय दृष्टीने बघू नये, पराग गावकर यांचं विधान. आणि आडाळी जागतिक दर्जाच्या प्रकल्पाचं लवकरच भूमिपूजन, मंत्री केसरकरांची घोषणा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.